जर बदलायचं असेल आयुष्य ह्याच्या पुढे, जर बदलायचं असेल आयुष्य ह्याच्या पुढे, तर मग आता चुकवू नका ही झेप श्रीमंतीकडे. नमस्कार मित्रांनो, मी रोहित डोळस. झेप श्रीमंतीकडे या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो. मित्रांनो, मार्केट खूप पडत आहे, सगळ्यांना ते दिसत आहे मित्रांनो. आणि अशा ह्या पडत्या मार्केटमध्ये नक्की करायचं तरी काय, तोच आपला आजचा विषय आहे मित्रांनो. व्हॉट टू डू इन शेअर मार्केट क्रॅश. जे आता हे क्रॅश येत आहे त्याच्यामध्ये आपण नक्की काय करायला हवं आणि कसं करायला हवं, त्याबद्दल हा व्हिडिओ आहे मित्रांनो. व्हिडिओ संपूर्ण बघा, मी तुम्हाला प्रत्येक स्टेप बाय स्टेप सांगणार आहे आणि प्रत्येक गोष्टीचं ज्ञान तुम्हाला ह्याच्यामध्ये मी थोडं थोडं असं देणार आहे. तर चला आता पहिला पॉइंट घेऊया मित्रांनो. जेव्हा पण कधी असं मार्केट पडतं त्यावेळेस सगळ्यात प्रथम तर आपल्याला पॅनिक नाही करायचंय, म्हणजे एकदम घाबरून नाही जायचं की बापरे आता जग संपणार किंवा आता भारत देश संपणार किंवा आता स्टॉक मार्केट परत कधीच वर येणार नाही. तर असं काहीच होणार नाही मित्रांनो. स्टॉक मार्केटचा हा नेचर आहे. तुम्ही जर गेल्या काही वर्षाच्या म्हणजे 20-25 वर्षाचा जर ग्राफ निफ्टीचा किंवा सेन्सेक्सचा पाहिला, तुम्हाला दिसेल मित्रांनो स्टॉक मार्केट हे नेहमी वरतीच जातं, पण ते कधीच सरळ लाईन मध्ये वर जात नाही. ते नेहमी खाली जाऊन वर जातं, परत खाली जातं, परत वर जातं. तर असं खाली जाऊन जाऊन मार्केट वर जात असतं, सरळ कधीच मार्केट वर जात नाही. तसंच मित्रांनो, जेव्हा मार्केट पडतं तेव्हा स्ट्रेट लाईन मध्ये पडत नाही. अर्थात पडताना थोडं वेगाने जरूर पडतं, पण तरी सुद्धा ते मध्ये मध्ये बाउन्स घेतात. 200 पॉईंट 300 पॉईंटचे बाउन्स येतात आणि मग पुन्हा मार्केट खाली पडतं. अर्थात पण मार्केटला जायचंय वरच. जर तुम्ही पाहिलं गेल्या 20-25 वर्षाचा चार्ट, मार्केटची दिशा ही नेहमी वरचीच असते आणि वरचीच असणार आहे. आणि म्हणूनच इथे लोक कायम येत असतात, कारण नेहमीच समजा खालचंच मार्केट असतं तर मग मार्केटमध्ये कदाचित पूर्ण वन साइड ट्रॅफिक असल्यामुळे मार्केटमध्ये फार कमी लोक आली असतील. जशी मी माझ्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेत की मार्केटमध्ये दोन्ही बाजूला पैसे असतात, वर जाताना खाली जाताना सुद्धा त्याच्यामध्ये आपण पैसे कमवू शकतो. अर्थात ट्रेडर्स लोकांना काही फरक पडत नाही, कारण ट्रेडर्स लोक फक्त मार्केटची जी दिशा आहे त्या साईडला ते लोक ट्रेड करतात. माझा एक व्हिडिओ पण आहे मित्रांनो शॉर्ट सेलिंग बद्दल, तो तुम्ही बघू शकता. मी डिस्क्रिप्शन मध्ये पण त्याची लिंक देईन की शॉर्ट सेलिंग करून कसं आपण कमवू शकतो. तर सगळ्यात पहिली गोष्ट, आपल्याला पॅनिक करायची नाहीये आणि पॅनिक मध्ये येऊन आपल्याला नको ते निर्णय घ्यायचे नाहीत. म्हणजे समजा तुमचा पोर्टफोलिओ असेल, आता मी तुम्हाला अजून ह्याच्यात खोलात जाऊन सांगतो मित्रांनो. पोर्टफोलिओ ज्यांच्याकडे आहे आजच्या तारखेला, समजा एखाद्या कोणाकडे मोठा पोर्टफोलिओ आहे 10 लाखाच्या वर, 25 लाखाच्या वर, आणि समजा ते आता पण सुद्धा जर त्यांचा पोर्टफोलिओ नो प्रॉफिट नो लॉस मध्ये असेल किंवा जर सदैवाने त्यांचा पोर्टफोलिओ जर प्रॉफिट मध्ये असेल 10-15% तरी, तर त्यांनी तो लगेच खाली करावा असं माझं सजेशन आहे. ऍटलिस्ट त्यांनी 80 to 90% प्रॉफिट बुक करून तिथून सध्या तात्पुरतं एक्झिट करावं. आणि माझे असे जे कोणी मित्र आहेत ज्यांचा पोर्टफोलिओ सध्या रेड मध्ये आहे किंवा जस्ट 10% खाली आहे, त्यांनी सुद्धा तेच करावं. जो काही 10-15% लॉस आहे तो लवकरात लवकर बुक करून सध्या मार्केटमधून एक्झिट व्हायचं आहे तात्पुरतं. कारण सांगतो मित्रांनो त्याचं कारण, जितकं मला समजतं त्या हिशोबाने मला असं दिसतंय मित्रांनो, हा जो मोठा फॉल आहे हा ड्यू होता, मार्केटमध्ये येणारच होता आज नाही तर उद्या. त्याचे संकेत मार्केट जेव्हा 12,400 वरून जेव्हा 11,900 ला आलं, तिथेच त्याचे संकेत मिळाले होते. त्यामुळे मित्रांनो, टेक्निकल अनालिसिस ज्यांना येतं त्यांना ते कळालं होतं की आता मार्केट मोठं खाली जाऊ शकतं. त्यात कोरोना व्हायरसनी भर घातली, कोरोना व्हायरस सगळीकडे पसरलाय, त्यामुळे सुद्धा मार्केट, आणि नुसतं आपलंच नाही तर अख्ख्या जगभराचे मार्केट कोसळले आहेत. जर तुम्ही युएसचं डाव जोन्स बघितलं ते तर रोज हजार पॉइंट कोसळतंय मित्रांनो. तिकडे तर आपल्याहून जास्त मोठा मार्केटचा क्रॅश आला आहे. पण मित्रांनो घाबरू नका, हा जो मार्केटचा क्रॅश आहे हाच तुमच्यासाठी एक चांगली संधी सुद्धा उपलब्ध करून देणार आहे. ती कशी, ती मी पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, याच व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो बघा, आता पोर्टफोलिओ ज्यांचे असेल, जर प्रॉफिटमध्ये सदैवाने असाल तर तुम्ही खाली करून टाका पोर्टफोलिओ, फक्त 10% पोर्टफोलिओ होल्ड करा, कारण पुढे जाऊन मार्केट अजून पडणार आहे. निफ्टी जी आपली आहे ती मला वाटतं एक 9,500 पर्यंत जाऊ शकते, इझिली जाऊ शकते, किंवा 9,000 सुद्धा इझिली जाऊ शकते. म्हणजे एक 1000 पॉइंटची अजून आपल्याला डाऊनफॉल बघायला मिळू शकतो या मार्केटमध्ये, शक्यता दाट आहे त्याची. त्यामुळे तुम्ही मोठ्या लॉसमध्ये जायच्या आधीच तुम्ही जर पोर्टफोलिओ तुमचा कमी केला तर बरं असेल. सेकंड, जे लोक एकदम डीप म्हणजे लॉस मध्ये आहेत, म्हणजे ज्यांचा पोर्टफोलिओ 50% होऊन 40% होऊन ज्यांचे लॉस आहेत आणि त्यांच्याकडे समजा चांगले शेअर्स आहेत, म्हणजे त्यांनी जर अभ्यास करून शेअर्स घेतलेले असतील,
तर मात्र त्यांनी होल्ड करावा, कारण ह्या वेळेस आता त्यांना बाहेर निघण्यात काही काय अर्थ नाही. कारण मार्केटचा हा जो फॉल आहे मित्रांनो, हा काही वर्षानुवर्ष असाच राहणार नाही. 6 महिन्यामध्ये मार्केट पुन्हा रिकव्हर होणार आहे आणि पूर्ण एकदम चांगली आपल्याला एक तेजी भेटणार आहे, ज्याची सगळे आपण वाट बघतोय. खूप मोठा चांगला एक बुल रन येऊ शकतो मार्केटमध्ये आफ्टर दिस कोरोना व्हायरस इज ओव्हर. तर त्यामुळे पोर्टफोलिओ बद्दल मी तुम्हाला सांगितलं. आता दुसरा पॉइंट मी तुम्हाला हा सांगतो की मला बऱ्याच लोकांनी विचारलं की रोहित, माझ्याकडे म्युच्युअल फंड्स आहेत, ते सगळे निगेटिव्ह आहेत, तर म्युच्युअल फंडचं काय करायचं. तर मित्रांनो बघा, म्युच्युअल फंड हे जे इन्स्ट्रुमेंट असतं मित्रांनो, मी स्वतः सुद्धा एक म्युच्युअल फंड ऍडवायझर आहे आणि मी माझ्या क्लासेसच्या शेवटी सुद्धा मी म्युच्युअल फंड्स कुठले घ्यायचे आणि म्युच्युअल फंड्स काय असते सांगत असतो आणि माझ्या स्टुडंट्सला सुद्धा मी म्युच्युअल फंड्स घेण्यासाठी मदत करत असतो मित्रांनो. तर म्युच्युअल फंड हे जे प्रोडक्ट आहे मित्रांनो, हे कुठलं 1 किंवा 2 वर्षासाठी आपण घेत नाही. म्युच्युअल फंडचा जर खराखुरा पैसा तुम्हाला कमवायचा आहे मित्रांनो, म्युच्युअल फंड मध्ये खूप मोठी संपत्ती तुम्ही उभी करू शकता. अर्थात जर तुम्ही तो म्युच्युअल फंड कमीत कमी 20 वर्ष चालवला तर. किती? कमीत कमी 20 वर्ष. येस, कारण त्याच्यामध्ये जे कंपाऊंडिंग इंटरेस्ट तुम्हाला मिळतो तो इतका प्रचंड आहे. जसं अल्बर्ट आइन्स्टाईन नी म्हटलं आहे की कंपाऊंडिंग इज द 8th वंडर ऑफ द वर्ल्ड. सो यू कॅन इमॅजिन की किती मोठा त्याच्यामध्ये फायदा होऊ शकतो. अर्थात आता सध्या म्युच्युअल फंड्स ज्यांचे चालू आहेत त्यांना मी एक सजेशन देऊ शकतो की मित्रांनो, समजा कारण आता पुढे मार्केट बिअरिश असणार आहे, म्हणजे मार्केट अजून खालीच जाणार आहे पुढच्या येणाऱ्या काही महिन्यांमध्ये, किंवा साधारण वर्षभर सुद्धा सेम लेवलला राहू शकतं जरी वर नाही आलं तरी. मध्ये मध्ये बाउन्स येतील तुम्हाला असं वाटेल मार्केट वरती गेलं, पण मार्केट वरती नाही गेलं. ते फक्त 400-500 पॉईंटचे बाउन्स येतील मोठे मोठे, परत मार्केट खालीच येणार आहे, कारण मार्केटचं करेक्शन अजून बाकी आहे. तर मित्रांनो, म्युच्युअल फंड्स वाल्यांनी काय करावं, ज्यांची समजा खूप मोठी अमाऊंट म्युच्युअल फंड मध्ये जर जात आहे, म्हणजे एखाद्याची सॅलरी समजा 1 लाख रुपीज आहे आणि त्यांनी 50,000चे म्युच्युअल फंड केलेले आहेत, तर मात्र तसल्या लोकांनी म्युच्युअल फंड जे मंथली त्यांची SIP आहे, म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, ती त्यांनी कमी करावी आणि त्यांनी जे समजा 10,000चं ज्याचे SIP आहे त्यांनी 5,000 करावी. पण बंद नाही करायचे, अजिबात बंद नाही करायचे, ते तसेच चालू ठेवायचे. अर्थात जर तुमच्याकडे कुठले सेक्टोरियल फंड असतील, म्हणजे काही म्युच्युअल फंड्स असे असतात मित्रांनो जे पर्टिक्युलर त्या सेक्टरमध्ये फक्त इन्व्हेस्ट करतात. फॉर एक्झाम्पल फक्त बँकिंग मध्ये लावतात ते पैसे, किंवा फक्त इन्फ्रास्ट्रक्चर मध्ये पैसे लावतात, तर ते म्युच्युअल फंड्स आपल्याला बंद करायचे आहेत मित्रांनो. कारण सेक्टोरियल फंड्स आर ऑलवेज रिस्की आणि ते सेक्टर टू सेक्टर डिपेंड करतात आणि त्यासाठी तुम्हाला एक चांगली डीप स्टडी असावी लागते मार्केटची, की खरंच ते सेक्टर जर वर जाणार असतील तर तुम्ही तो सेक्टोरियल फंड घेतला तर इट इज ओके. बट आय स्टील नॉट रेकमेंड एनीवन सेक्टोरियल फंड्स किंवा थेमॅटिक फंड्स आपण शक्यतो घेत नाही रिटेल इन्व्हेस्टर. पण तुमच्याकडे सध्या जे चांगले म्युच्युअल फंड्स असतील तर त्याच्यामध्ये तुम्ही सध्या इन्व्हेस्टमेंट कमी करा. आणि ज्यांना नवीन म्युच्युअल फंड चालू करायचे असतील मित्रांनो, ते सुद्धा आता चालू करू शकतात, बिकॉज इट इज द करेक्ट टाइम टू स्टार्ट इन्व्हेस्टिंग इन म्युच्युअल फंड्स ऑल्सो अँड ऑल्सो इन स्टॉक मार्केट अँड टू स्टार्ट बिल्डिंग युअर पोर्टफोलिओ. म्हणजे तुमचा जो पोर्टफोलिओ आहे तो तुम्ही आता हळूहळू टप्प्याटप्प्याने सुरू करायचा आहे बिल्ड करायला. जसं मी माझ्या एका व्हिडिओमध्ये पण सांगितले, त्याची पण मी लिंक तुम्हाला देतो डिस्क्रिप्शन मध्ये. हाऊ टू बिल्ड अ पोर्टफोलिओ इन दिस मार्केट, म्हणजे कसा तुम्ही हळूहळू पैसा लावत एक मोठा पोर्टफोलिओ बनवू शकता वेल्थ क्रिएशनसाठी मित्रांनो. आणि जसं आपण सेल लागतो दुकानांमध्ये, तसंच आता एक डिस्काउंट चालू आहे शेअर मार्केटमध्ये. पण त्याचं वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, डिस्काउंटचा अर्थ असा नाही की आपल्याला स्वस्त मिळतंय म्हणून आपण लगेच घ्यायचं. मित्रांनो, जसं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या सांगत असतो, तुम्हाला शेअर मार्केट शिकणं जरुरी आहे. शेअर मार्केट हे शिकून करायचं असतं. डायरेक्ट केला तर त्याच्यामध्ये लॉसच होतो मित्रांनो. त्यामुळे जरी तुम्हाला 100चा शेअर 50ला मिळतोय, तुम्हाला वाटेल की मला 50% डिस्काउंटवर मिळतोय, पण मित्रांनो जर तुम्हाला डिस्काउंट तुम्हाला दिसतंय पण तुम्हाला समजा कपडा ओळखण्याची पारख नसेल, तर तुम्ही उद्या असा शर्ट घेऊन याल डिस्काउंट मधून की तुम्ही एकदा धुतल्यानंतर तो तोकडा होऊन जाईल किंवा तो फाटून जाईल किंवा तो खराब होईल आणि तुम्हाला त्यावेळेस वाटेल की अरे मला 100चा 50ला मिळाला, पण ऍक्च्युली तुमचे ते 50 पण फुकट गेलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला कसा स्टॉक ओळखायचा, स्टॉक पिकिंग कशी करायची, त्याचं ज्ञान तुम्हाला असलंच पाहिजे मित्रांनो. मार्केट खाली आलं तर डायरेक्ट कुठलाही स्टॉक घ्यायचा नसतो. आणि मार्केट जेव्हा असे मोठे मोठे क्रॅश जेव्हा येतात, जसे आता आलेले आहे, आणि मोठे मोठे जेव्हा असे डीप करेक्शन्स होतात मार्केटमध्ये, त्यावेळेस मित्रांनो सेक्टर्स पण चेंज होतात आणि मोठे मोठे स्टॉक्सचे पण सायकल चेंज होते. म्हणजे ते कसं ते तुम्हाला सांगतो, म्हणजे जे आपले नामी गिरामी स्टॉक्स असतात मित्रांनो, ते पण काही वेळानंतर चालायला बंद करतात आणि त्याच्या व्यतिरिक्त दुसरे जे स्टॉक्स
जे मागच्या सायकलमध्ये चालले नव्हते ते आता स्टार्ट होतात चालायला, आणि हे तसेच राहतात आणि आपण घेतो हे स्टॉक परत, कारण ते आपण पाहिलेले असतात. तर ते कसं ओळखायचं ते तुम्हाला टेक्निकल्स मध्ये कळतं मित्रांनो. प्रत्येक खाली आलेला स्टॉक हा घ्यायचाच असतो असं नसतं, तुम्हाला टेक्निकली कळतं. कारण जेव्हा असे डीप करेक्शन्स होतात तेव्हा काही स्टॉक्स टेक्निकली इतके खराब होतात त्यांचे चार्ट्स की त्यांना परत हात सुद्धा नाही लावतायत. आणि जो रिटेल इन्व्हेस्टर असतो किंवा ज्याच्याकडे ज्ञान नसतं तो तसे स्टॉक्स घेतो, कारण त्याला दिसतं की हा 100 रुपयाचा स्टॉक आपल्याला 40 रुपयाला मिळतोय, त्यामुळे ते लोक याच्यामध्ये फसतात. सेकंड थिंग, जसं मी सांगितलं, टप्प्याटप्प्याने इन्व्हेस्ट करायचं, कारण आता डिस्काउंट सुरू झालेला आहे. जसं आपण स्टॉक मार्केटमध्ये, जसं आपण एका मॉलमध्ये जातो, डिस्काउंट असतं, तर आपण काय करतो, 20% डिस्काउंट असेल तर आपण पुढच्या दुकानात जातो, तिथे 30% दिसतं. 20%च्या इथे समजा आपण थोडीशी खरेदी केली तर 30%वर आपण जास्त खरेदी करतो. पुढे जातो, आपल्याला दिसतं 70% डिस्काउंट आहे, तिथे आपण अजून जास्त खरेदी करतो. आणि आपण सगळ्यात मोठं डिस्काउंट जिथे बघतो तिथे आपण एकदम सगळे पैसे शेवटचे उरलेले तिथे देऊन टाकतो. म्हणजेच काय, जसं आता आपल्याला डिस्काउंट मिळतोय तर आपल्याला आपले पैसे जपून ठेवायचे. कॅश इज द किंग. आपल्याला कॅशवर, म्हणजे कॅश आपल्याला जपून ठेवायचे आणि ती हळूहळू लावायचे, चांगल्या चांगल्या शेअर्समध्ये लावायचे, अभ्यास करून लावायचे, टेक्निकल फंडामेंटल शिकूनच तुम्ही शेअर्स घ्यायचे आहेत. कारण तुम्ही डायरेक्ट जर शेअर घेतले तर असं बऱ्याच वेळेस होतं की जेव्हा पण असे मोठे करेक्शन्स येतात आणि त्याच्यानंतर परत जेव्हा मार्केट चालायला लागतं त्यावेळेस जे खाली पडलेले अर्धे शेअर्स ते चालतच नाही, ते तिथेच राहतात. हे वैशिष्ट्य आहे अशा मोठ्या करेक्शनचं. मला एक वाक्य इथे आठवलं मित्रांनो, बोलता बोलताच वॉरेन बफे साहेबांचं हे वाक्य आहे. ते म्हणतात की यू कम टू नो हु इज स्विमिंग नेकेड ओनली वन्स द टाईड इज गॉन. म्हणजे जेव्हा पोहतात समुद्रामध्ये लोक, त्यावेळेस जेव्हा ते लोक अर्ध्या पाण्यात असतात त्यांचे फक्त आपल्याला चेहरे दिसत असतात, पण जेव्हा टाईड जाते, लाट जेव्हा जाते, तेव्हाच तुम्हाला कॅरेक्टर कळतं की कोण कपडे घालून आहे आणि कोण विदाऊट कपडे स्विमिंग करते. तसंच आहे हे मित्रांनो, जेव्हा मार्केट वरती जात असतं तेव्हा सगळे स्टॉक आपल्याला वर जाताना दिसतात, पण जेव्हा खाली येतात त्याच्यानंतर जो वर जाणारा आहे तो खरा स्टॉक असतो, ते खरं सोनं असतं आणि तेच आपल्याला पिक करता आलं पाहिजे. त्याच्यासाठी तुम्हाला मी सांगतो मित्रांनो, शिक्षण घ्या. तुम्ही क्लासला सुद्धा येऊ शकता, माझ्या क्लासेसला पण येऊ शकता तुम्ही, आणि तुम्ही नॉलेज घेऊन करा. कारण आता जी तुम्हाला संधी मिळणार आहे ती तशी संधी मित्रांनो 5-6 वर्षातून एकदा येते. एवढे मोठे मोठे करेक्शन आपल्याला रोज बघायला मिळत नाही मार्केटमध्ये, आणि अजून सुद्धा मार्केट खाली जाणार आहे. त्यामुळे तुमचे पैसे जपून ठेवा आणि शिकून काम करा. आता चौथा पॉइंट मी तुम्हाला सांगेल की अशा वेळेस तुम्हाला काय केलं पाहिजे की कुठल्याही पद्धतीने तुम्हाला शिक्षण ह्या वेळेस घेतलं पाहिजे शेअर मार्केटचं. म्हणजे जेव्हा पडत्या मार्केटमध्ये लोक काय करतात, शेअर मार्केट पासून लांब पडतात. पडत्या मार्केटमध्ये बाईंग तर तुम्हाला हळूहळू करायचेच आहे इन द स्टॅगर्ड मॅनर, पण तुम्हाला स्टॉक मार्केटचं ज्ञान पण घ्यायचंय. कारण 90% लोक स्टॉक मार्केटला मध्ये कधी येतात, जेव्हा स्टॉक मार्केटची न्यूज सगळी तरी सर्वत्र पसरते. म्हणजे काय, पॉझिटिव्ह न्यूज की शेअर मार्केट खूप वर गेलं, त्यावेळेस रिटेल इन्व्हेस्टर येतो, ते पण न शिकता येतो. त्यामुळे तुम्हाला आता पडत्या मार्केटमध्ये तुम्हाला शिक्षण घेतलं तर तुम्हाला एकदम करेक्ट पॉइंट्स ओळखता येतील आणि तिथून तुम्हाला जो बुल रन मिळेल तो खूप मोठा असेल आणि तुमचे खूप मोठे पैसे बनतील. त्यामुळे तुम्हाला आता इथे घाबरायचं बिलकुल नाहीये. मार्केट परत वर येणार आहे. आता नवीन इन्व्हेस्टमेंट जर तुम्हाला करायचं असेल तर हळूहळू करा. 1 लाख जर तुम्हाला गुंतवायचे असतील टोटल, फक्त 10 ते 20 हजार आत्ता लावा. पुढे जाऊन अजून तुम्हाला छान करेक्शन मिळेल, अजून तुम्हाला चांगल्या लेवल्सवर स्टॉक्स मिळणार आहेत, तिथे तुम्ही उरलेले अजून तुमचे 20 हजार लावा. सगळ्यात मोठा पैसा एकदम लास्टला तुम्हाला लावायचा आहे, पण तोपर्यंत तुमच्याकडे पैसा जपून ठेवायचा आहे. आणि शॉर्ट सेलिंग ज्यांना शिकायचं असेल ते सुद्धा क्लासेसला येऊ शकतात मित्रांनो. कारण पडत्या मार्केटमध्ये खूप फास्ट पैसा बनतो, कारण मार्केट वेगाने पडतो. जसं मी माझ्या एका व्हिडिओमध्ये मी एक लाईन सांगितली आहे की बुल्स टेक द स्टेप्स अँड बिअर्स जम्प्स द विंडो. म्हणजे बिअर्स म्हणजे मार्केट जेव्हा पडतं, फॉलिंग मार्केटला वी कॉल बिअर्स. सो बिअर्स जेव्हा येतात खाली तेव्हा ते डायरेक्ट खिडकीतून उडी मारतात, ते जिने उतरून खाली येत नाही. तर त्यामुळेच पैसे सुद्धा फास्ट बनतात. तर तुम्ही फॉलिंग मार्केटमध्ये शॉर्ट सेलिंग करायला जर शिकलात, तेच पैसे तुम्ही स्टॉक्स विकत घेण्यासाठी तुम्ही लावू शकता. तर अशा रीतीने मला वाटतं हा व्हिडिओ मी आता समअप करतो की तुम्हाला घाबरायचं नाहीये, स्टॉक्स चांगले चांगले घ्यायचे आहे. शेअर मार्केटचं शिक्षण तुम्ही नक्की घ्या आणि तुम्ही पडत्या मार्केटमध्ये जर शेअर मार्केट शिकला तर ते तुम्हाला पुढे खूप मोठं रिटर्न्स करून देणार आहे. कारण तुम्ही एक्झॅक्टली राईट टाइमला एंट्री कराल स्टॉक्समध्ये आणि एकदम फंडामेंटली चांगले स्टॉक्स तुम्ही पिक कराल आणि तुमचं पुढचं जे फ्युचर आहे किंवा जे स्टॉक मार्केटमधून तुमचा जे फायनान्शियल ग्रोथ आहे ती खूप सुंदर होईल आणि खूप लवकर होईल. कारण ह्या वेळेस आपण स्टॉक मार्केटमध्ये
यायला मागत नाही. अजून एक वाक्य जस्ट आठवलं मित्रांनो, वॉरेन बफे असं पण म्हणतात, बी ग्रीडी वेन एव्हरीवन इज फिअरफुल अँड बी फिअरफुल वेन एव्हरीवन इज ग्रीडी. त्याचा सोपा अर्थ हाच आहे मित्रांनो, जेव्हा स्टॉक मार्केट पासून सगळे दूर जायला लागतात तेव्हाच तुम्हाला स्टॉक मार्केटमध्ये एंट्री करायची असते. म्हणून आता हा खरा चांगला टाइम आहे तुम्हाला शिक्षण घेण्याचा. स्टॉक मार्केट शिकायचा जर सगळ्यात बेस्ट टाइम आहे तर तो म्हणेल मित्रांनो मी आत्ता आहे. मार्केट पडते तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने अजून शिकता येईल. म्हणजे तुम्हाला बुल रन जेव्हा येईल तेव्हा तुम्ही आरामात असे बसू शकता आणि तुम्ही फक्त तुमचे शेअर्स वाढताना बघू शकता. तर मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. तुम्ही मित्रांनो कमेंट्स मध्ये मला नक्की सांगत जा आणि तुम्हाला आणखी कुठल्या व्हिडिओज जर हवे असतील ते सुद्धा मला सजेस्ट करा कमेंट्स मध्ये. आणि मी आशा करतो की तुम्हाला आधीचे पण व्हिडिओज माझे आवडले असतील आणि तुम्ही माझे व्हिडिओज वारंवार बघत चला. त्याच्यातून पण तुम्हाला खूप काय काय शिकायला मिळेल मित्रांनो. तर मित्रांनो, जाताना मी नेहमीप्रमाणे माझं एक शेवटचं वाक्य, मित्रांनो, जर दूर करायचे असतील तुमचे सगळे आर्थिक अडथळे, जर दूर करायचे असतील तुमचे सगळे आर्थिक अडथळे तर मग आता चुकवू नका, थांबू नका, वाट बघू नका, लगेच व्हॉट्सअप करा आणि घ्या झेप श्रीमंतीकडे. नमस्कार.